महाराष्ट्राच्या कुणाल परदेशीला अमेरिकन युनिव्हर्सिटीची डॉक्टरेट प्रदान. बिहारच्या सबरमनगर येथील कुणाल परदेशी या युवकास साऊथ वेस्टर्न अमेरिकन युनिव्हर्सिटीच्या वतीने सामाजिक कार्याबद्दल मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. नुकतेच चेन्नई येथे झालेल्या ग्लोबल अचिव्हर्स कौन्सिल इंटरनॅशनल कॉन्व्होकेशन अवॉर्ड 2022 सोहळ्यात परदेशी यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. कुणाल परदेशी बुरानगर येथील बाणेश्वर महाविद्यालयात बीसीएस पदवीसाठी शिक्षण घेत आहेत. भारतीय लष्करातील सेवानिवृत्त जेसी ऑफिसर सुनील महादू परदेशी यांचे ते चिरंजीव असून तो उत्कृष्ट व्याख्याता आहे. आपल्या प्रेरणादायी भाषणातून तो युवकांना घडवण्याचं कार्य करतोय. तो प्रसिद्ध युट्यूबर असून त्यांचे प्रेरणादायी व्याख्याने देशभरात पाहिले जातात. युवकांचं व्यक्तिमत्व विकास आणि उद्योजक होण्यासाठी तो नेहमीच मार्गदर्शन करत असतो. कोरोना काळात लहान विद्यार्थी मोबाईलमध्ये अडकले असून त्यांना मोबाईलमुक्त जीवन जगण्यासाठी आणि मैदानी खेळाकडे वळवण्यासाठी चळवळ आणि सुसंस्कारी पिढे घडवण्यासाठी भारतीय संस्कृतीचा प्रचार करण्याचं कार्य तो करतोय. या सर्व कार्याची दखल घेऊन परदेशी याला मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 24, घडामोडी, अहमदनगर. नमस्कार दोस्तों, मेरा नाम परदेशी कुणाल, अहमदनगर महाराष्ट्र से बिलोंग करता हूँ और एक स्टूडेंट हूँ. और स्टूडेंट होने के साथ साथ एक बहुत बढ़िया सोशल वर्क, सामाजिक सेवा भी कर रहा हूँ. अभी साथियों, अभी फिलहाल हाल ही में मुझे ऑनररी डॉक्टरेट डिग्री ऑफ सोशल वर्क की डिग्री प्राप्त हुई. और ये डिग्री मुझे कैसे मिली मैं आपको बताना चाहूंगा. कुछ समय पहले कोरोना समय आया. कोरोना समय में जब हम बाहर जाते थे, वैसे मेरे पिताजी आर्मी में थे, 24 साल उन्होंने देश के लिए सेवा किया और कोरोना के पहले रिटायरमेंट हुए. और जब हम जाते थे तो हमें बहुत बुरा लगता था कि छोटे बच्चे मोबाइल से टीवी से कनेक्टेड है. तो हमने सोचा इसके लिए क्या किया जाए, तो उसी लिए हमने यूट्यूब चैनल शुरू किया. मेरे और पिता, इसके बीच में बहुत बड़ी कहानी है लेकिन अभी शेयर नहीं करेंगे. तो फिर यूट्यूब चैनल शुरू किया. यूट्यूब चैनल शुरू करने के बाद मैंने उस पर बहुत सारे अलग अलग प्रकार के वीडियोस बनाना शुरू किया. वो वायरल हुए. वायरल होने के बाद 3 से 3.5 लाख 4 लाख प्लस व्यूअरशिप उसका गया. पिताजी को चेन्नई से कॉल आया कि डॉक्टरेट का डिग्री देना है आपके लड़के को करके. अभी हमें इससे पहले पता नहीं था कि ऑनररी डॉक्टरेट डिग्री ऑफ सोशल वर्क भी कुछ होता है. तो हमने इसके बारे में स्टडी किया. स्टडी करने के बाद हम चेन्नई में गए. चेन्नई में जाने के बाद पता चला कि वहां पे बहुत बड़ा फंक्शन था. बहुत सारे फिल्म के डायरेक्टर्स आए थे, बहुत सारे पॉलिटिशियंस आए थे और बहुत अच्छे अच्छे मतलब पर्सनैलिटी वहां पे आए थे. वहां पे सम्मानित किया गया. और इस तरीके से साथियों, सोशल वर्क कर करके मुझे यहाँ पे ऑनररी डॉक्टरेट डिग्री ऑफ सोशल वर्क यहाँ पे प्राप्त हुई. इसी के साथ साथ मैं विश्व की पहले बोलने वाली भगवद गीता को प्रसार करता हूँ, कल्चर को स्प्रेड करता हूँ, छोटे बच्चों को मोबाइल से टीवी से दूर करने की कोशिश करता हूँ. और मैं अभी आपको एक ही चीज बोलना चाहूंगा कि ये डिग्री प्राप्त होने के बाद मेरी जिम्मेदारी बहुत ज्यादा बढ़ चुकी है. अभी मुझे आप सभी के लिए, ऑल ओवर इंडिया के लिए बहुत बड़ा काम करना है. अभी तक तो सिर्फ मैं महाराष्ट्र तक ही सीमित था लेकिन अभी ऑल ओवर इंडिया में मुझे जाना है. तो थैंक यू वेरी मच सर, मुझे बोलने का मौका दिया. हाँ नमस्कार मित्रांनो, आज ऍक्च्युअली फार मोठा दिवस आहे, फार आनंदाचा दिवस आहे. त्याचं कारण काय, जे आज माझ्या मुलाने करून दाखवलं ते मी इच्छा बाळगतो की आज सगळ्यांनी करायला हवं. त्याचं कारण असं काय, मी सुद्धा फौजेत होतो आणि एक सोशल वर्क करत आलेलो आहे. सोशल वर्क करण्याची इच्छा होती आणि आज ते मुलांनी माझं स्वप्न साकार केलेलं आहे. आज जे मुलाने काहीतरी वेगळं, मी पण जर फार हुशार राहिलो असतो तर मी माझ्या मुलाला एज्युकेशनकडे वळवलं असतं. एज्युकेशन वाईट नाही पण एज्युकेशन सोबत सामाजिक सेवा फार गरजेचं आहे. विशेष म्हणजे आपण स्वतःसाठी बरंच काही करतो पण दुसऱ्यांसाठी काय करतो तेच महत्वाचं आहे. आणि आज मुलाने करून दाखवलं, फार आनंद वाटतंय. मी याच्यापेक्षा जास्त काही बोलू शकणार नाही कारण की एवढं गगनात मावतनी एवढं त्याने मोठं काम केलेलं आहे. आणि मी त्याच्याकडनं आता अपेक्षा करतो की याच्यापेक्षा त्याच्या आता जिम्मेदाऱ्या वाढल्यात तर आम्ही दोघं मिळून कसं मोठं काम करता येईल याच्यावर आम्ही अभ्यास करूया. थँक्यू. दोस्तों, माझं नाव आहे संगीता. आणि जसं कोरोना काळात आता त्याने जे काम केलं, म्हणजे कोरोना काळात सगळे लोक रिकामे होते, त्यांनी त्याच्यातून काहीतरी घडून आणलं. अगोदर आम्हाला वाटत पण नव्हतं की तो असं काही करू शकल, त्याचं एवढं मोठं नाव होऊ शकल. अजून त्याच्या एवढ्या मोठ्या कामाने आम्हाला इतकं गर्व महसूस होत आहे आता की मी त्याची आई बनली, मला त्याच्यावरती खूप गर्व आहे. तो अजून याच्यापेक्षा अजून पुढे जाओ हीच माझी. थँक्यू. न्यूज 24 घडामोडी, चालू घडामोडींच्या प्रत्येक श्वासाबरोबर प्रेक्षकांना मिळ